नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे प्रियंकाज रॉयल किचनमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत बोकुळ जन्माष्टमी स्पेशल अशी धन्याची पंजिरी. तर चला तर अगदी वेळ न घालवता आपण सुरू करूया एकदम झटपट आणि 5 मिनिटात अशी होणारी धन्याची पंजिरी. तर आता आपण बघूया इथे त्यासाठी ती पंजिरी बनवण्यासाठी काय लागतं आणि गोकुळ जन्माष्टमी स्पेशल जो आपण जन्म आपण जो हे सेलिब्रेट करतो त्या सणासाठी त्याचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी स्पेशल असा तो जो प्रसाद आहे तो खूप ग्रंथांपासून पौराणिकापासून चालत आलेला आहे आणि त्याच्यामागे काही धार्मिक कारणं देखील आहेत की जेणेकरून पोटाला पोटाची दाहकता शांत होण्यासाठी त्याच्यात काही आयुर्वेदिक असे जे घटक आहेत त्यामुळे आपल्याला त्याचा बराच फायदा होतो आणि त्यानिमित्ताने त्या सणाच्या निमित्ताने त्या गोकुळ जन्माष्टमीच्या निमित्ताने ते आपल्या पोटात जावे हाही एक आयुर्वेदाचा महत्त्वाचा असा मुद्दा आहे. चला तर मग मी इथे अगदी अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी म्हणजे ही मोठे 3 चमचे एवढी मी धना पावडर घेतलेली आहे. हे 3 चमचे मी भरलेली चांगले मोठे ही धना पावडर घेतलेली आहे. मी इथे एवढं खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता ती मी अर्ध्या वाटीपेक्षा पण कमीच घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही आहे खारीक पावडर. माझ्याकडे खारीक होती, मी ती मिक्सरमध्ये जरा अशी थोडीशी जाड थोडीशी बारीक अशी व्यवस्थित अशी पावडर टाईप थोडंसं आपल्याला ते दिसायलाही छान वाटलं पाहिजे, खाताना क्रंचीनेस आला पाहिजे म्हणून थोडंसं जाडसर पण ठेवलेलं आहे. त्यानंतर साखर तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे साखर अगदी कमी घेतलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण जेव्हा प्रसाद बनवतो तर लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत हा प्रसाद जातो, मग बऱ्याच जणांना शुगर असते त्यावेळेस त्यांना प्रसाद खायला प्रॉब्लेम होतो आणि हे सर्व बनवत असताना मग मी थोडीशी कमी घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल, अगदी सर्व खाणारे असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. त्यानंतर बडीशोप आणि मेथी ही थोडीशी मी भाजून घेतली आणि मग मिक्सरमध्ये त्याची ही पूड बनवून ठेवलेली होती. माझ्याकडे आधीच ही पूड बनवलेली होती त्याच्यामुळे मी डायरेक्ट पूड दाखवलेली आहे. बडीशोप आणि मेथी ही तुम्ही थोडंसं हलकं सर ती कलर गेला पाहिजे इतकं भाजायचं नाही आहे आणि मला मिक्सरमधून व्यवस्थित त्याची पूड करून घ्यायची. त्याच्यानंतर इथे आपण स्पेशल असं सुंठ टाकणार आहोत. पंजिरीमध्ये खूप जास्त सुंठ टाकतात पण लहान मुलांना खायला थोडा प्रॉब्लेम होतो त्यामुळे मी कमी टाकलेली आहे. इथे अगदी थोडीशी सुंठ मी घेतलेली आहे 1-2 तुकडे. त्याच्यानंतरही मी दालचिनी घेतलेली आहे थोडीशी. याच्यामुळे काय होतं की वास खूप सुंदर येतो. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरीही चालणार आहे. सुंठ जरी नसेल टाकायची तरीही नाही टाकली तरी चालणार आहे. तसंच वेलची आहे ती आपल्याला त्याचा छान स्मेल येतो, त्याची एक टेस्ट त्यामध्ये उतरते त्याच्यासाठी आपण ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे मगज घेतलेले आहेत. तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही, मी मगज घेतलेले आहेत 2 चमचे. त्याच्यानंतर बदामाचे काप घेतलेले आहेत 1 चमचा. बस एक मोठा चमचा मी बदामाचे काप घेतलेले आहेत. आणि मग पिस्ता घेतलेला आहे 2-3, ते असे व्यवस्थित बारीक असं हातानेच केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूड करून देखील दाखवू शकता, यापेक्षा बारीकही करू शकता. किंवा जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर नाही टाकलं तरी चालणार आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करायचं असेल आहे त्या साहित्यात उपलब्ध. एखादी गोष्ट नाही आहे मग आपल्याला ती आता जर नसेल तर आपण हे बनवूच शकत नाही, तर असं न करता आपण आहे त्या सगळ्या गोष्टीत उपलब्ध साहित्यात आपण व्यवस्थित पद्धतीने पंजिरी नक्कीच बनवू शकतो. समजा ड्रायफ्रूट्स नाही आहेत तर तुम्ही काय कराल, आपले शेंगदाणे असतात ते थोडेसे भाजायचे, थोडीशी साल काढायची आणि मी त्याचे तुकडे करून घ्यायचे मिक्सरमधून, खूप जरा जाडसरच ठेवायचे. मग ते खाताना त्याची ही जी टेस्ट ज्याची लागते, मग आपण जे म्हणतो बदाम झाले पिस्ते झाले, ज्याची टेस्ट त्यामध्ये जशी उतरते तशीच टेस्ट शेंगदाण्यानेसुद्धा उतरणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता सर्वप्रथम आपण काय करायचं, ही साखर आहे, साखरेमध्येच ही सुंठ, थोडीशी सुंठ ही मी जरा याच्यामध्ये खलबत्ता आणि हे आहे त्याच्यामध्ये मी थोडी कुटून घेणार आहे व्यवस्थित, कारण एवढं मिक्सरमध्ये होणं शक्य नाही. त्याच्यामुळे थोडंसं ठेसून घेतलं की काही प्रॉब्लेम नाही. दालचिनी आहे तिचे पण मी असे बारीक तुकडे करणार आहे आणि वेलची तशीच टाकणार आहे. तुम्हाला जर ही साल आवडत नसेल तर तुम्ही सोलून टाकली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. चला तर मग आपण ह्या दोन्ही गोष्टी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता आपण इथे वेलची परत दालचिनी आणि सुंठ हे साखरेमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे, हे बघा. आणि थोडं जाडसर ठेवलेलं आहे मी, त्याचा एक टेस्ट आहे ते खूप छान उतरते त्यामध्ये.
धनिया पावडर घेतलेली आहे ती तुम्ही कच्चीही देऊ शकता, पण अजून तुम्हाला जास्त थोडंसं अजून टेस्टी हवं असेल तर काय करायचं, थोडंसं एखाद्या चमच्यापेक्षा पण कमी तूप टाकायचं, त्या तुपामध्ये थोडीशी भाजून घ्यायची, त्याचा अगदी कलर गेला नाही पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता मी हलकं असं भाजून घेतलं आहे तुपामध्ये आणि त्याचा कलरही गेलेला नाही आहे. आणि नाही भाजली तरी काही गरज नाही, पण टेस्ट वाढवण्यासाठी जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. चला तर मग आपण इथे सर्वात प्रथम धना पावडर आहे तर हे एवढं खोबरं घेतलेलं आहे. याचं जे प्रमाण आहे ते मी सेमच ठेवलेलं आहे, जेवढी धना पावडर तेवढंच खोबरं, तेवढंच ही खारीक पावडर आहे. आता खारीक पावडर टाकूया. त्यानंतर साखर, दालचिनी तसंच वेलची याचं सर्वांचं आपण हे टाकूया मिश्रण. मिक्सरमध्ये बारीक केलं आहे जवळ जाणचं. त्याच्यानंतर बडीशोप आणि मेथी. बऱ्याच वेळा काय होतं की मेथी जर टाकली तर लहान मुलं खात नाहीत, कारण ते थोडंसं कडवत लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर नाही टाकली तरी चालणार आहे, अगदी नाही तर मग अगदी थोडीशी टाकायची चिमूटभर. मेथी टाकण्याचं कारण कसं आहे, आयुर्वेदात मेथी जर खाल्ली तर आपल्याला जे पित्त होतं, अपचन होतं, त्या सगळ्या गोष्टी त्याने होत नाहीत. ह्या गोष्टी आपण आवर्जून अशा कधी खात नाही, त्यामुळे आपल्याला याचं काही माहीत नाही. मग ते आयुर्वेदिनी सणानिमित्त किंवा गोकुळ जन्माष्टमीनिमित्त प्रसाद म्हणून ते आपल्या शरीरात कसं जाईल, त्या पद्धतीने एक त्यामध्ये महत्त्व असावं. चला तर मग आपण हे मगज पण टाकून घेऊया. तुम्ही तुपात हलकं हलकं भाजून घेऊ शकता. मी इथे थोडंसं ठेवलेलं आहे गार्निशिंगला. चला तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी 5 मिनिटात होणारी अशी झटपट रेसिपी आहे. याला काहीही अगदी घरगुती साहित्य जे उपलब्ध आहे त्यामध्ये. आणि आणखी एक गोष्ट की तुम्ही खसखस वगैरे तुमच्याकडे असेल तर खसखसही टाकू शकता त्यामध्ये. थोडीशी भाजून घ्यायची 2 ते 3 चमचे, त्याने पण खूप छान फ्लेवर येतो. बघा तर ही पंचिरी आपल्याला खूप सुंदर असा कलर आपल्याला यामध्ये दिसत आहे. ती व्यवस्थित मिक्स करायची. बरीच लोक काय करतात की ही नंतर तुपातही झाल्यानंतरही थोडीशी तुपात भाजतात, मग त्यामुळे काय होते ती थोडीशी ओलसर होते. पण मी काही तसं करणार नाही आहे, कारण ही टिकायला जास्त दिवस टिकू शकते. तुपातलीही टिकते पण ती थोडीशी ओलसर होते, त्याच्यामुळे ती व्यवस्थित फ्रीजमध्ये डबाबंद करून ठेवावी लागते. धना खोबरं आणि खारीकची मिक्स अशी पंजिरी पोटाला शांत करणारी, तसेच गोकुळ जन्माष्टमीनिमित्त प्रसाद म्हणून अगदी तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका, आणि सबस्क्राईबही नक्की करा.